मॉर्निंग एवरीवन. तर आज आहे सॅटरडे, आता वाजले 8:15. तर मी आता जे स्पोर्ट्स खेळून आली, म्हणजे आमच्या स्कूलमध्ये स्पोर्ट्स आहे ना, तर तेच मी आता खेळून आली. आणि का सॅटरडे तर आई लाईक पप्पाला सुद्धा उपवास आहे, तर आता काय करावं. तर आई बोलली की मॅगीच काय, मला पोहेसुद्धा खाऊ नाही वाटत होते, म्हणून आता मी मॅगी करते. चला तुम्हाला दाखवते करताना. एवढी आता मॅगी उरली आहे, फॅमिली पॅक होतं ती एवढी उरली होती, आता त्याचीच मी मॅगी करते. आणि की तर मी पाणी ऑलरेडी ठुलं आहे, आता डायरेक्ट मी टाकते हे सगळं. तर आता मी कैची ना कापते, असं खाली असं करते, मग काय मसाला सगळं खाली जाईल. किती खुश आहे ना मॅगी करायली म्हणून. तीच बोलली बरं का मला मॅगी खायची आज मुलं. ठीक आहे बाबा खा, मला उपवास असले ना असंच असतं यांचं. आई तू मॅगी खात नाही तर आम्हाला दे मॅगी करून. दादा ट्युशनला गेलाय, तो पण आल्यावर करून खाईल काहीतरी. आणि तू बोलली होती की उशिरा येणार, त्यासाठी मी नाश्ता काहीच नाही बनवला माहितीये का. तू लवकर आल, नको नको, एकच चांगला नसते, मसाला खराब असते ते, नको. आई ना म्हणजे आई पण मॅगी करते, तेव्हा तेव्हा आई म्हणते की तुकडे करून टाक. पूर्ण टाकणार तशीच आहे ना, नूडल खूप लांब होतीत मयुरी. मग नको दोन तरी तुकडे कर त्याचे. नाही टाक झालं. आता वाट बघा शिजायची, 2 मिनिट मी मॅगी रेडी. तर आता इथं मॅगी होत आहे तयार एकदम बढिया, आता होऊ देते आता पूर्ण. तर आता मॅगी झाली आहे तयार, बघू शकता किती मॅगी खूप वाट पण आहे, खाऊच नाही. आज भेटते आज एकदम खागा. तर आता माझं मॅगी खाऊन झालं आहे, आता पोटाला आराम भेटला का मी खेळून आणते ना, तर ना पोटाला असं चुळे थोडत होते, आता बरं वाटतंय. आता जाते मी आंघोळीला, प्लस आता मला आंघोळीला जाऊन मला आता क्लासेसला पण सुद्धा जायचं आहे, आता जाते. मयुरी आता ट्युशनला गेली आणि आता मी लवकर लवकर स्वयंपाक करून घेते आणि साधा सिम्पलच बनवणार. आज पिठलं भाकरी बनवणार मी. चला आता जाते किचनमध्ये. आणि इथे मी 2 भाकरी केलेत अशा, आणि इथे चपाती एक आलची बघू शकता. ही आता आम्ही खाणार चपाती, शिळी चपाती. काय नाही हो, चांगली असते ती पण कशाला द्यायची ना. आणि इथे बघू शकता ही खीर आहे, आता ही खीर गरम करते, संपत आली आहे. कम्प्लीट 2-3 दिवस झालं आम्ही खीर खातोय, आहे ना अजिंक्य. थोडी थोडी वाटीमध्ये घेऊन मुलं खात आहे. आता ही पण आज संपवणार, आज जास्त दिवस नाही ठेवणार, 4 दिवस झाली ह्याला. आणि इथे आहे मस्त पिठलं असं बघू शकता, काय भारी दिसायलंय ना बघा पिठलं, एवढं भारी ना, एवढं छान लागतं भाकरी सोबत. मुलांना भातासोबत सुद्धा वाटतं बरं का भात. इथे भात सुद्धा केलाय मुलांना, थोडासा जास्त नाही. आणि इथे आहे सलाद, मेन महत्वाचं म्हणजे सलाद आम्हाला सगळ्यांनाच आवडतं. अजिंक्य मयुरी एकच बॅग खातात, तुम्ही मयुरीच पप्पा खातात. आणि हे इथं आहे सगळ्यात महत्वाचं अजून मूग मडकी बघू शकता, मोड आलेले. आणि हे सुद्धा मी खाणार बरं का, एवढं छान लागते ना, आम्ही तर खातो बाबा. खरं आहे हेल्दी असतं माहितीये का. आता मी की नाही वाटीत काढून घेते थोडस. आणि याचं मी वरण नेहमी बनवते बरं का, वरण तर खूपच छान लागते. याचं वरण भाजी विचारू नका, खूप हेल्दी आहे सलाद. आता असं आहे आमचं स्वयंपाक, आता आम्ही जेवून घेतो. आजी की सुद्धा आले ट्युशनहून, मयुरी जरा उशिरा येणार कारण ती उशिराच गेली आहे ना तिच्यासाठी. आता जेवून घेतो आम्ही. काय अजिंक्य कसं झालं पिठलं पाहत, भारी जेव. मग इथं असं पिठलं भात आणून ठेवले त्यांनी. सलाद घे थोडस, नको वरी बघता ना. फिट आहेस? कशामुळं कशामुळं फिट आहे? राईट, हेल्दी जेवण. मयुरी आली ट्युशनहून. काय मयुरी काय सकाळी मॅगी करून खाली. चल पुढी बोल. मॅगी मग काय, अजून मी खेळून आली मॅगी खाली. मग पुन्हा अभ्यास पण ट्युशनला गेली, आता 1:30 वाजले ट्युशन आली. बापरे एवढं गरम आहे ना, छत्रीवाली माझ्या बॅग मध्ये असते ना, पावसाचं काय भरोसा नाही ना. पण आता काय पाऊस गेला, नवरात्री आली. तर काय नीट बस. मॅगी
नाही पाणी सुद्धा कोमट झालंय, एवढं गरमी आहे. ठीक आहे, जेवण कर आता. तर आताच आमची जेवण झाले आणि आम्ही जेवण करत होतो त्यावेळेसच आपली मॅच सुरू झालेली आणि राष्ट्रगीत सुरू झालं. मला माहित नव्हतं आज इंडिया पाकिस्तानची मॅच आहे, संडेला आहे. बर ठीक आहे, मग लगेच मयुरी बोलली आई आई राष्ट्रगीत सुरू झालं. मग काय करायचं? नाही म्हणजे उभं टाकावं लागते बाबा, असं बसायचं नाही. आपलं राष्ट्रगीत आहे ना, स्टँड व्हायलाच पाहिजे. तर आम्ही सगळेच उभा टाकलो बर का. खरंच एवढं छान वाटलं. कुठे मयुरी, प्राऊड ऑफ यू बच्चा. खरंच खरंच ना, आजी की बोलला पाकिस्तानचं परराष्ट्रगीत होत ना मुलं. आता ते आधी झालं ना, तर आपण कसं उभं टाकणार ना. आधी होऊन गेलं ते, लक्षातच नाही आलं. मुलं आपलं इंडियाचं सुरू झालं तेवढं छान वाटलं. आणि मयुरी असं बोलली तेवढं छान वाटलं ना खरंच, की मुलांना की नाही शिकवायची गरज नाही. माझी मुलं ऑलरेडी खूपच हुशार आहेत, गुणी आहेत एकदम. मयुरीकडे बघ आहे की नाही. आता आम्ही मॅच बघतो. ठीक ठीक चालू आहे, आता बघू काय होतंय ते नंतर, है की नाही. इथं मयुरी माझी मदत करायली. गहू निसायली ना तू? हा, आमच्या घरची गहू आहेत शेतामधले. तर मयुरीने मला आज खूप मदत केली गहू निसण्यामध्ये. नेहमी ती करते बर का, आताच नाही, नेहमीच करते. घरी कधी असली ना तर पक्का करते. तिला आवडतं सुद्धा गावामधला असा कचरा काढायला, है ना मयुरी. कसं आमच्या घरची गहू आहेत ना शेतामधले, तर त्याच्यात खूप कचरा असतो, काड्या खडे भरपूर काय काय असते. त्यासाठी आता दळण हे झालंय माझं, खूप टाइम लागतो, एक दोन घंटे जातात निसायला, है ना गहू मयुरी. आता झाले, आता घरचे गहू आणि बाहेरचे गहू आणले तर क्लीन असतात पण केवढी महाग आहे. आणि केमिकल असतं बाहेरच्या गहू मध्ये. आता बाहेरचं खावंच लागतं, मजबुरी असते. ज्यांना शीत नाही त्यांना तर मजबुरीच आहे, खाणं जरुरीच आहे. पण आमचं स्वतःच शेत आहे तर मला एवढं छान वाटतं ना, विचारू नका. आमचा फ्रेश माल एकदम. आणि आता मी बाहेर जाऊन येते, चहा हे घेतला आताच आम्ही. उद्या कसं खट बसणार ना, तर उद्या सगळ्यांना उपवास असणार, तर शाबुदाना पण नाही घरी आणि भगर सुद्धा नाही. आता ती घेऊन येते मी लवकर जाऊन, खूप उशीर होतोय आता, है ना मयुरी. आणि आपली इंडिया खूपच छान म्हणजे काय केलं, फिल्डिंग केली, फिल्डिंग केली आणि ऑल आउट केलं पूर्ण. बघू आता काय होतंय ते, है की नाही. खरंच फिल्डिंग बॉलिंग एकच ना मयुरी, फिल्डिंग अँड बॉलिंग, बॅटिंग थोडी केली आपण बघा, है की नाही. कळतच नाही बघा, ही स्वतः क्रिकेट खेळायला जाते. आज सकाळी क्रिकेट खेळायलाच गेलती बर का प्रॅक्टिस साठी. ठीक आहे चालेल, असं होतं. माझ्याकडून किती चुकवतात मयुरी, असं थोडे व्हिडिओ मध्ये बोलताना किती चुकवतात. तरी मी व्हिडिओ टाकून देते कोणाला आवडू, आवडला नाही आवडला, नाव आठवतील बघतील तरी, है की नाही. चला आता मी जाऊन येते बाहेर, शूट झालं तर नक्की नक्की करेल. मी आले बाहेर, काळोख झालाय खूप. खूप गर्दी आहे. किती गर्दी आहे. मी आले आता दुकानामध्ये, बघते काय घेते. घेतलं मी सामान, आता घरी जाते, खूप उशीर होतोय. मी आले घरी, मयुरी अभ्यास करायली, कसा अवतार झालाय तिचा. मॅच बघायची मी आता, तर काय भारत जिंकला आपला 100%, कारण 25 ओव्हर बाकी आहेत. हा 25 ओव्हर बाकीत, बघा जिंकला काय नाही. छान वाटतो जिंकल्यावर, आहे की नाही. तेच बघते आता इकडे आहे मॅच असा. तर अजिंक्य कुठे गेला काय माहित? अजू
चला आम्ही बघतो मॅच. बघा कुठे गेला तू? मोबाईल कशाला घेतला? काय काम असतं मोबाईल मध्ये? इथे मॅच बघ ना. बोलतो काय आता बघू, आता जिंकला. हा तेच बोलते, काय बघू आता जिंकला. आपला काहीच होणार नाही, टफ वगैरे काहीच नाही. टफ झालं, खूप मजा येते ना, कारण टार्गेट कमी आहे ना. काय की नाही, ऑल आउट झाली टीम. असं जिंकायचं म्हणलं ना, टफ व्हायचं तर 300 रन पाहिजे. 300 मग काय मॅच होतो ना, रस्त्याने कोणी सुद्धा नाही दिसणार. मी मार्केटला जाऊन आली, एवढी गर्दी होती ना, बापरे खूपच गर्दी होती मार्केटला. हेच मार्केट बाहेर आपलं. आम्ही बाहेर गेलो की सगळं मार्केट जवळच आहे आम्हाला. रेशनचं, भाजी मार्केट, दवाखाने सगळं जवळच आहे ना आपल्याला. असे चला मग आपला भारत जिंकणारच आहे की नाही. चला मग आजचा व्हिडिओ मी इथे सेंड करते. आवडला तर नक्की नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, है की नाही. आणि मला वरी भेटलीच नाही, हेच भेटला, शाबदानच भेटला. वरी नाहीच भेटली, कुठेच 2-3 दुकानात गेले, नाहीच भेटला. कारण हिच्या पप्पाला वरी लागते म्हणजे भगर, आणि आम्हाला शाबदाना चालतो, पण त्यांना शाबदाना आवडत नाही. चला मग बाय. अरे भारत जिंकला आपला. अरे वा, आणि बाहेर फटाकडे वाजतायत आमच्या एरियामध्ये, है ना अजू? इथे बघा फटाक्याचा आवाज येतोय. भारत आणि पाकिस्तान आपण जिंकलो किती वेळेस अजू? 8 वेळेस कंटिन्यू होय ना. अरे वा, छान छान एकदम. अरे वा, मयुरी पण इथं अभ्यास करायली, फरसन खाते थोडस तिच्या पप्पाने आणलेलं. अरे वा वा, खूपच छान. बोला अजू तू काहीतरी. बोल काहीतरी, खुश नाहीस? पूर्ण इथे स्टेडियम ब्लू झालाय एकदम, असं वाटतं समुद्राच आहे ना अजू. अरे वा, काय खुशी आहे खरच, खूपच छान. सॉन्ग सुद्धा लावलंय ना वंदे मातरम. वा, काय दिसतंय स्टेडियम.